मुलांनो, आज आपण इंग्रजीतील काही शब्द पाठ करणार आहोत. BAG बॅग, बॅग म्हणजे पिशवी. BAG बॅग, बॅग म्हणजे पिशवी. BAT बॅट, बॅट म्हणजे वटवाघूळ. BAT बॅट, बॅट म्हणजे वटवाघूळ. CAP कॅप, कॅप म्हणजे टोपी. CAP कॅप, कॅप म्हणजे टोपी. CAT कॅट, कॅट म्हणजे मांजर. CAT कॅट, कॅट म्हणजे मांजर. DAD डॅड, डॅड म्हणजे वडील. DAD डॅड, डॅड म्हणजे वडील. DAM डॅम, डॅम म्हणजे धरण. DAM डॅम, डॅम म्हणजे धरण. FAN फॅन, फॅन म्हणजे पंखा. FAN फॅन, फॅन म्हणजे पंखा. FAT फॅट, फॅट म्हणजे लठ्ठदार. FAT फॅट, फॅट म्हणजे लठ्ठदार. GAP गॅप, गॅप म्हणजे फट. GAP गॅप, गॅप म्हणजे फट. HAT हॅट, हॅट म्हणजे टोपी. HAT हॅट, हॅट म्हणजे टोपी. JAM जॅम, जॅम म्हणजे मुरंबा. JAM जॅम, जॅम म्हणजे मुरंबा. LED लेड, लेड म्हणजे प्रयोगशाळा. LAB लॅब, लॅब म्हणजे प्रयोगशाळा. LAB लॅब, लॅब म्हणजे प्रयोगशाळा. LAB लॅब, लॅब म्हणजे मांडी. LAP लॅब, लॅब म्हणजे मांडी. MAN मॅन, मॅन म्हणजे पुरुष. MAN मॅन, मॅन म्हणजे पुरुष. MAT मॅट, मॅट म्हणजे चटई. MAT मॅट, मॅट म्हणजे चटई. MAP मॅप, मॅप म्हणजे नकाशा. MAP मॅप, मॅप म्हणजे नकाशा. NAP नॅप, नॅप म्हणजे डुलकी. NAP नॅप, नॅप म्हणजे डुलकी. PAN पॅन म्हणजे तवा. PAN पॅन म्हणजे तवा. PAT पॅट, पॅट म्हणजे थाप देणे. PAT पॅट, पॅट म्हणजे थाप देणे. RAT रॅट, रॅट म्हणजे उंदीर. RAT रॅट, रॅट म्हणजे उंदीर. SAD सॅड, सॅड म्हणजे दुःखी. SAD सॅड, सॅड म्हणजे दुःखी. TAP टॅप, टॅप म्हणजे नळ. TAP टॅप, टॅप म्हणजे नळ. VAN व्हॅन, व्हॅन म्हणजे मोठी गाडी. VAN व्हॅन, व्हॅन म्हणजे मोठी गाडी. WAX वॅक्स, वॅक्स म्हणजे मेण. WAX वॅक्स, वॅक्स म्हणजे मेण.